एकदम बरा असो काय तू कशी असा हाव एकदम बरे असा बाबा तुम्ही बसा था हातून चहा घेऊन बरे बरे अरे तू रे बाबा कसो असा बरा कांपियन बरा का फक्त पिऊन रे 3 महिने झाले या पिले पिले लुटी ना अरे बरं आता काय मामा तुम्ही बसून घ्या किती या झोपाळ्याचे ए मामा तू म्हणत कॉमेडी करता कॉमेडी कॉमेडी आव करी ना कॉमेडी तुझ्या करून घेतात ते जीवाची मामा नाही पुराण सुरू असं पिऊन किती जीवाची वाट लावून घेता मागे किती करू तुझ्याकडे उरलो नाही काय तो उपयोग ना सारखे माझ्या एक पॅक ना आता तू कधी बसता काय ना आणि मामा ते लिवाला ते सांगायला लिवारा पिऊन तुझ्या लिवाराचा भार झाला असतो लिवाला लिवाला ये लिवाराने काढता मला तुझ्या आता भेटदाराकडे कोण राहतो मामा try to understand me you understand me I understand you अंडरस्टँड पहिले स्वतःच्या पायाचे स्टँड आता तिथे आवतीचे पाहिजे तिकडे काय सोबतच्या ना पळ्या होय मग कसला प्रॉब्लेम ना तुझे जिने कसलाच प्रॉब्लेम ना हो तुझा प्रॉब्लेम चालेल मामा जर का 2 तऱ्हेचे पुण्याचे कितले रे दोन एक टबो आणि तुला आता ते माणसाचे म्हाका कित्याक सांगता अरे ऐकायला रे कापड म्हणून सगळे घर आणि ओरडलं कोणा नका मामा केन्ना तुम्ही आता सियापत नाही ना वांचून निघून हांव कित्यानी म्हणून कारण तुका सगळ्यात केला ए तू माझं वाट्यो नाका पयल्याक तुका राजा तू आणि त्याच्या वाटी वाचला पळया बाय हो असं पहिली वाटते ते आजला आता आणि खरं का पाच दिवपा वयता दिसता वाटतं ती वाट पहिली वाचली का ना पहिली वाट पळत कर ए मामा रोकडे रे वर्षे काय ना राजा धडटकाने वर पळत भितात काय करता ए माझा लाईफ नो कान पडो स्कोर कुंती कराले अरे राजा पळते की नाही वाटतं का पळत भितात ते किती करता ऐकता ऐकता दोन्ही टाके ऐकता ऐकता आमचा वर मार आहे आणि नळापणा वरात बसायचं का बरोबर काका कोणा मला कसे म्हणता आणि कोणाक बाबा आमच्या सुरेशा काय दिसानी तरी व्यासेत पाडतच राव बरे शेतकरी पळून लग्न लावून द्या त्याचे मागीर पळय पायऱ्याच्या पालावर वाटल्या नाचतो बाबा तुझ्या तुम्ही पळते चेडू हांव कोण चेडू हाय नाका गो बा कित्याक हो पहाटी हाका चली पळोवपाक घेऊन गेलो त्या चली च्या घेऊन आयलो कितें विचारता खबर आसा तुका किती विचारता हाफ वाटर हनीबी मेळटले काय विचारतो पण बाबा तू खरे तरी उलयलो न्ही हय तो खरें उलयलो पूण तूं केन्ना खरें उलयत ना म्हाजे कडेन बाबा हांव कितें फट उलयलां तुमचे कडेन खरेंच सांग हें पळय बापूय तुजो म्हाका खबर आसा रमेश तुजे कडेन सारको वागना तुका सदांच फटकारीत आसता तो बाबा तुम्ही ती बेश्टीच काळजी करता ते सोडा म्हाका एक सांगात आमच्या अख्खे गांवचे लोक कशे आसात पळयलें सदांच दुसऱ्याची काळजी करीत रावतले स्वताची काळजी केन्ना करतले बाबा ते असू दी तुम्ही बसा आम्ही रात भाजी पळयता हाजे आनी फुडें कितें जातलें ते परमेश्वराक खबर मामा मामा वळ आनी आतां कोणी पिलो काय वळ वळ आयलो आयलो बापो पयले वळ मोठू थोडे मागणे माझे पडले आनी म्हणटा तो मन मोल वळ ताका सोड म्हणटा ताणें सोडलो
याचं मित्र आणि आता त्याचा किती जीव घेता ऑपरेशन ती तनुजा मातो मात हे नाकर तू दादी को सोडे हा तू काय म्हणाला तुझ्या पैशाने तिथं ना विद्या या बघ तू मामा तू दूध पाणी पितो ना आम्ही तिथं दूध पाणी पितो मामा दूध दे बस काय चाललं मग तिथे म्हशी पण कसला म्हशी या पळया माका काय नाका पळया माझं गेलो अरे तुझा पक्का येत नाही हे कम्या या माती आपली तू करा ते पुरो आता ना आता तू म्हटलं जोरी या मोठी मिनिटे झाला पण दर्यामध्ये मी मिनिट दा जरी या मोठी मिनिटे झाला बाजूने मुगाला कथे म्हणते हे तोफल्यामुळे फेगो चालवा बाबा आणि तो बोलत पाहता आणि सारखे सारखे ही तुझी अक्कल तिच्या तिला जरी या मोठी मिनिटे झाला तिने तुझ्या पापाला ए तू माझ्या बाप्पा बी हो का का सोया तू तुका बाप्पा तू जा असं पळया आतू किती हा आतू किती देव तो देव देव हा तो अरे बाबा किती या माझ्या बाप्पा ना गो पाहतो का अरे किती वासुदेव आधी मोनानु देव म्हणतात का देव उत्सव तिच्या त्यांनी तुझ्या